नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण मालवणी पद्धतीची आंबोळी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आंबोळीचं पीठ बनवण्यासाठी साहित्याचं प्रमाण जरी आपल्याला माहीत असलं तरीही आंबोळ्या कधीकधी फसतात. कारण फक्त प्रमाण माहीत असून चालत नाही, तर कृतीसुद्धा तितकीच महत्त्वाची असते. आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप मालवणी आंबोळी बनवणार आहोत. बऱ्याच छोट्या छोट्या टिप्स पुढे शेअर केल्या आहेत. पिठाला चांगलं आमतं यावं यासाठी एक खास टिप दिली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर आंबोळी ही मऊ असते, डोशासारखी कुरकुरीत नसते. त्यामुळे डोशाला आपण 4 वाट्या तांदूळ घेऊ शकतो, पण आंबोळीला मात्र 3च वाट्या तांदूळ घ्यायचे आहेत. तुम्ही कोणताही तांदूळ इथे वापरू शकता आंबोळी बनवण्यासाठी. तर तांदूळ 2-3 वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये भरपूर पाणी घालून हा तांदूळ भिजत ठेवलेला आहे. आता उडीद डाळ जी आहे ती 3 कप तांदळांसाठी 1 कप उडीद डाळ घ्यायची. मात्र उडीद डाळ धुताना ती एकदाच धुवायची, 3-4 वेळा नाही धुवायची. आणि उडीद डाळ देखील भिजवण्यासाठी आपण ठेवून देऊयात. तर याचमध्ये मी छोटा अर्धा चमचा मेथीदाणे टाकणार आहे. मेथीदाण्यामुळे पीठ चांगलं आमतं. ज्या दिवशी तुम्हाला आंबोळ्या करायच्या आहेत त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही हे तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घाला. 4-5 तासामध्ये डाळ आणि तांदूळ व्यवस्थित भिजले जातात. तर इथे 4 ते 5 तासानंतर तुम्ही पाहू शकता डाळ आपली छान भिजली गेली आहे, तांदूळसुद्धा योग्य प्रमाणात भिजला गेला आहे. आता आपण हे चांगलं वाटून घेऊयात. आता ज्या कपाने आपण डाळ आणि तांदूळ मोजून घेतलेले आहेत त्याच कपाने 1 वाटी पोहे मी इथे भिजवून घेतलेले आहेत. पोहे अगदी व्यवस्थित भिजवून घ्यायचे, नाहीतर मग ते व्यवस्थित बारीक वाटले जात नाही. आता हे जे मेथी आणि उडीद डाळ भिजवलेलं पाणी आहे ते टाकून न देता ते एका ग्लासमध्ये आपण ठेवूयात आणि तांदूळ आणि डाळ वाटताना याच पाण्याचा वापर आपल्याला करायचा आहे. कारण या पाण्याचा फर्मेंटेशनमध्ये खूप उपयोग होतो. तर हे पाणी मी एका ग्लासमध्ये काढून ठेवते. आंबोळ्या बनवताना ही एक टीप जर तुम्ही वापरली तर तुमच्या आंबोळ्या अजिबात फसणार नाही आणि अगदी व्यवस्थित आमतं येतं. तर सगळ्यात आधी आपण उडीद डाळ वाटून घेऊयात. कारण उडीद डाळ ही चिकट असते, त्यामुळे ती मिक्सरच्या भांड्याला पूर्ण आतून चिकटून बसते. तर त्यामुळे आधी आपण उडीद डाळ वाटून घेऊयात आणि मग नंतर यामध्येच आपण तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. म्हणजे उडीद डाळ जी आहे ती मिक्सरच्या भांड्याला चिकटून राहणार नाही. उडीद डाळ अगदी बारीक अशी वाटून घ्यायची, अगदी स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे उडीद डाळीची. तर इथे तुम्ही पाहू शकता उडीद डाळीची छान बारीक अशी पेस्ट बनलेली आहे. उडीद डाळ वाटून झालेली आहे. आता आपण तांदूळ वाटून घेऊयात. तांदूळ बारीक करताना ते थोडेसे रवाळ ठेवले तरीही चालतील. वाटताना थोडं थोडं पाणी घालायचं, जे आपण मगाशी काढून ठेवलेलं होतं. आता तांदळासोबतच पोहे देखील आपण बारीक करून घेऊयात. तर इथे आपलं हे आंबोळीचं पीठ बनवून तयार आहे, तुम्ही पाहू शकता. तर साधारण या कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ बनवायचं आहे. अगदी पातळ पीठ बनवायचं नाही, नाहीतर पीठ चांगलं आंबत नाही. तर पीठ तुम्ही ज्या भांड्यामध्ये आंबवण्यासाठी ठेवणार असाल ते भांडं थोडंसं मोठं घ्यायचं, कारण जवळजवळ पीठ फुलून डबल होतं. तुम्ही पाहू शकता अगदी छान असं फर्मेंट झालेलं आहे आपलं हे आंबोळीचं पीठ. आता हे जे पीठ आहे ते थोडंसं आपण मिक्स करून घेऊयात. तर या पिठामध्ये तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी हवा भरलेली आहे, छान फर्मेंट झालेलं आहे. तर हे पीठ तुम्ही एकतर इडली बनवण्यासाठी किंवा आंबोळी बनवण्यासाठी, नाहीतर मग डोसे बनवण्यासाठी वापरू शकता. डोसे मात्र बनवताना ते गरमागरम सर्व केले तरच हे डोसे छान कुरकुरीत लागतात. नाहीतर यामध्ये तांदळाचं जे प्रमाण आहे ते कमी असल्यामुळे डोसे थोड्या वेळाने मऊ पडू शकतात. जर तुम्हाला स्पेशली डोस्यांसाठी पीठ बनवायचं असेल तर यामध्ये तुम्ही 4 वाट्या तांदूळ वापरा, म्हणजे डोसे छान कुरकुरीत बनतात. तर हळूवार हाताने हे पीठ थोडंसं मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर एकाच वेळेस सर्व आंबोळ्या बनवायच्या नसतील तर यातलं थोडं पीठ तुम्ही मीठ न घालता देखील फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर याच पिठाच्या तुम्ही इडल्या देखील बनवू शकता. तर इडलीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे व्हेजिटेबल्स वापरून मस्त व्हेजिटेबल इडली तुम्ही बनवू शकता. तर साधारण या अशा कन्सिस्टन्सीमध्ये पीठ ठेवायचं इडलीसाठी. पण आंबोळीसाठी मात्र आता आपल्याला हे थोडंसं पातळ करून घ्यावं लागेल. आपण याच्या जाडसर आंबोळ्या देखील करू शकतो, पण त्याचा घास लागण्याची शक्यता असते, त्यामुळे थोडंसं यामध्ये पाणी घालायचं. तर मी यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे
आंबोळीचं पीठ थोडंसं आंबट असल्यामुळे यामध्ये थोडंसं जास्त मीठ लागतं, त्यामुळे चव घेऊन तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करा. आता यामध्ये मीठ चांगलं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये अंदाज घेत थोडं थोडं पाणी ॲड करायचं. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ जर एकदम पातळ झालं तर मग आंबोळ्या आपल्या नीट बनणार नाहीत. तर इथे तुम्ही पाहू शकता थोडं थोडं करून मी यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर साधारण या अशा कन्सिस्टन्सीमध्ये पीठ हवं. पीठ तव्यावरती टाकल्यानंतर ते थोड्या प्रमाणामध्ये आपणच पसरलं गेलं पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता साधारण या अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला पीठ बनवायचं आहे. हे इथे परफेक्ट पीठ बनवून तयार आहे आपलं. तर आता आपण आंबोळ्या बनवण्यासाठी घेऊयात. आंबोळी बनवण्यासाठी तुम्ही जो कोणता तवा घ्याल तो तवा चांगला तापलेला हवा, तरच आंबोळीला चांगली जाळी पडते. तर इथे मी ही काविल घेतलेली आहे, बिडाचा तवा आहे. तर याला छान तेलाने ग्रीस करून घेतलं. सुरुवातीला थोडं जास्त तेल लावायचं आणि मग अशा प्रकारे हे आंबोळीचं बॅटर यावरती पसरवून घ्यायचं. सुरुवातीला गॅस मोठा ठेवून तवा छान तापवून घेतला आणि आता मीडियम फ्लेमवरती ही जी पहिली आंबोळी आहे ती आपण शेकून घेऊयात. आंबोळी भाजून घेताना ती वरून झाकण ठेवून मग भाजून घ्यायची, म्हणजे पटकन शेकली जाते. आणि इथे मीडियम गॅसवरती ठेवल्यामुळे ही आंबोळी जी आहे त्याचा कलर थोडासा जास्त ब्राऊन झालेला आहे. तुम्हाला असा जास्त डार्क कलर आवडत नसेल तर तुम्ही अगदी मंद आचेवरती देखील ही आंबोळी भाजून घेऊ शकता. तर परत एकदा ही बाजू पलटून घेऊयात. तुम्ही हवं तर दुसरी बाजू नाही शेकली तरीही चालेल. आता दुसरी आंबोळी बनवताना देखील तवा छान गरम करून घ्यायचा आधी आणि मग अशा प्रकारे हे बॅटर पसरवून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता आपल्या आंबोळीला छान अशी जाळी पडलेली आहे. तर यावेळेस मी गॅस जो आहे तो थोडासा मंद ठेवला होता. स्लो फ्लेमवरतीच ही आंबोळी मी छान अशी भाजून घेतली. तर आता तुम्ही याचा कलर पाहू शकाल, अगदी जास्त डार्क ब्राऊन झालेला नाही आहे. तर तुम्हाला जर अगदी ब्राऊन कलर हवा असेल तर तुम्ही मीडियम फ्लेमवरती आंबोळी भाजून घ्या आणि जर अगदी डार्क कलर आवडत नसेल तर गॅस थोडासा स्लो करून मग ही आंबोळी भाजून घ्यायची. तर अशाच प्रकारे या सर्व आंबोळ्या तुम्ही बनवून घ्या. अतिशय टेस्टी रुचकर अशा ह्या आंबोळ्या बनतात. घास देखील लागत नाही आणि सर्वांना आवडतील अशा या बनतात. तर तुम्ही खोबऱ्याच्या चटणीसोबत, पिवळ्या बटाट्याच्या भाजीसोबत, सांबारसोबत कशाही सोबत तुम्ही ही सर्व करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमचा निरोप घेते. धन्यवाद.